मशीनचे 2000 रुपये पासून 1200 रुपये तुम्हाला 15 इंची मॉनिटर चार्ट तुम्हाला जर एकाच मशीन गेमिंग मशीन आपल्याकडे बिल करून मिळेल 9500 मध्ये तुम्हाला कंप्लीट ट्रेडिंग व्हरायटी आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहे। तुम्हाला कर मध्ये तुम्हाला 27 इंचेस मॉनिटर 4GB ग्राफिक्स 8GB ग्राफिक्स 12GB ग्राफिक्स मला ॲज पर रिक्वायरमेंट असेल तुम्ही त्याला रोटेट पण करू शकता। 1 वर्ष तुम्हाला हार्डवेअर 1 वर्ष सॉफ्टवेअर वॉरंटी तुमचे मॉडेल आहे आणि टॉवर मशीन मध्ये पण 3000 रुपयाचा हेडफोन तुम्हाला फ्री मध्ये मिळणार आहे। तुम्हाला डिस्काउंट कुपन मित्रांनो फोन मध्ये आयपॅड मध्ये काही तुम्हाला रिक्वायरमेंट असेल। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे पुण्यातले सर्वात स्वस्त डेस्कटॉप। ट्रेडिंग करणाऱ्या लोकांसाठी आज जबरदस्त आपण ऑफर घेऊन आलो आहे। शेअर मार्केटिंगसाठी चार्ट तुम्ही पाहू शकता। मोठ्या स्क्रीनवरती तुम्ही मल्टिपल चार्टवरती जर तुम्हाला काम करायचं असेल, चार्ट व्ह्यू करायचे असेल तर तुम्ही मोठ्या स्क्रीनचा वापर करू शकता। 27 इंचेसमध्ये आहे, 24 इंचेसमध्ये आहे। तुम्ही बघा मल्टिपल स्क्रीन मल्टिपल चार्ट तुम्हाला जर एकाच मशीनला मल्टिपल चार्ट पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता। येस सर, त्यानंतर आपण तुम्ही पाहू शकता की तुम्हाला ॲज पर मशीन पाहिजे असेल 4 जनरेशन मशीन पाहिजे असेल 4 जनरेशनमध्ये डेलमध्ये आपण मशीन आहे, HP मशीन आहे। 6 जनरेशनमध्ये आपल्याला डेल ऑप्टिप्लेक्स 7040चं मशीन आहे। त्यानंतर 3050 6 जनरेशनमध्ये आपल्याकडे 2 SSF मॉडेल आहे आणि टॉवर मशीनमध्ये पण अवेलेबल आहे। आणि ज्यांना टायनी मशीनमध्ये इंटरेस्टेड असेल त्यांना टायनी मशीन पण आपण घेऊन आलो आहे। सुवर्ण संधी त्यासाठी आहे। यामध्ये तुम्ही बघा सिंगल स्क्रीनवरती तुम्ही चार्ट व्ह्यू पाहिजे असेल तर सिंगल स्क्रीनवरती पाहू शकता। तुम्हाला जर मशीन एक एक्झाम्पल पकडला की i3चा 4 जनरेशन मशीन सेटअप जर घेतला तर तुम्हाला 7000चं मशीन आहे प्लस 27 इंचेसची सिंगल स्क्रीन घेतली तुम्हाला तरी सिंगल स्क्रीन तुम्हाला जाणार आहे 27 इंचेसची 9500 पासून सुरुवात आहे त्यामध्ये। सो 7000चं CPU प्लस 9000 त्यामध्ये ॲड ऑन करा। सो दोघांची कॉस्टिंग तुम्ही चेकआउट करू शकता। यामध्ये तुम्हाला वाटलं की 24 इंचमध्ये तुम्हाला स्क्रीन पाहिजे असेल ती एकदा चेकआउट करू शकता। किंवा अजून जर स्वस्तात मस्त तुम्हाला जर ट्रेडिंग मशीन तुम्हाला जर करायचं असेल ट्रेडिंगसाठी सो तुम्ही सेकंड हँड आपल्याकडे जसं तुम्हाला पहिला मी दाखवलेलं आहे 7000 रुपयाला 7000 रुपयाला तुम्हाला मशीन मिळेल। बस 19 इंच रिफब्रिशमध्ये मॉनिटर तुम्ही बाय केला तर तो तुम्हाला 2500 रुपीज मीन्स तुम्हाला 9500 मध्ये तुम्हाला कंप्लीट ट्रेडिंग मशीन तुम्हाला रेडी होणार सिंगल सेटवरती। सपोज तुम्हाला ड्युअल स्क्रीनमध्ये पाहिजे असेल हेच मशीन तुम्हाला यामध्ये जाणार आहे जस्ट 12500 मध्ये 219 इंच मॉनिटर प्लस मशीन हे तुम्हाला फक्त 12500 रुपयामध्ये फुल मशीन बसेल। यामध्ये जर तुम्ही अजून ॲड ऑन 2 स्क्रीन केला म्हणजे 4 स्क्रीन प्लस मशीन 17500 मध्ये तुम्हाला पूर्ण कंप्लीट ट्रेडिंग मशीन तुम्हाला 4 मशीनचा सेटअप तुमचा। यामध्ये तुम्हाला व्हरायटी तुम्ही HPचं मशीन वापरू शकता किंवा डेलमध्ये चॉईस करू शकता। यानंतर आपण मशीन पाहणार आहोत i3 6 जनरेशन व्हेरियंटमध्ये तुम्हाला i5 पण कस्टमर करू शकता किंवा i3 पण एक बेसिक आपण मशीन तुम्हाला दाखवणार आहोत। i3 व्हेरियंटमध्ये जर तुम्ही मशीन बाय केलं सो हे मशीन तुम्हाला 9000ला तुम्हाला i3 6 जनरेशन 8GB रॅम 256GB व्हेरियंट तुम्हाला मशीन मिळणार आहे। त्यासोबत तुम्ही मॉनिटर नवीन आणि रिफब्रिश दोन्ही कॅटेगरी यूज करू शकता। एक बेसिक व्हेरियंटमध्ये मला मी एक मशीन दाखवत आहे। सो i3 6 जनरेशनचं मशीन त्यासोबत तुम्ही सिंगल मॉनिटर यूज केला सो 2500 रुपीज मॉनिटरची कॉस्टिंग आहे। सो पूर्ण सेटअप तुम्हाला जस्ट जाणार आहे त्यामध्ये मित्रांनो 11500 रुपयाला तुम्हाला हा मशीनचा सेट तुम्हाला पूर्ण मिळणार आहे। सिंगल मॉनिटरवरती तुम्ही त्यामध्ये यूज करू शकता। यानंतर आपण पाहणार आहोत मित्रांनो i3 6 जनरेशन व्हेरियंटमध्ये तुम्हाला मशीन दाखवणार आहोत। i3 हे मशीन तुम्ही सिंगल मशीन जर घेतलं 8GB रॅम 256GB SSD सोबत सिंगल मशीन तुम्हाला कॉस्टिंग जाणार आहे 9000 रुपीजला। त्यानंतर तुम्ही त्यावरती सिंगल मॉनिटर ॲड ऑन केला सो 19 इंच मॉनिटर 2500 रुपीज त्यामध्ये ॲड ऑन करा सो ते तुम्हाला मशीन जाणार आहे जस्ट 11500ला तुम्हाला हे मशीन बसणार आहे फुल सेट। त्यासोबत कीबोर्ड अँड माऊस तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी फ्रीमध्ये मिळणार आहेत मित्रांनो। त्यानंतर तुम्ही बोलला की ड्युअल स्क्रीन तुम्हाला त्यावरती कनेक्ट करायची आहे। सो ड्युअल स्क्रीनचा सेटअप तुम्ही जर करणार असाल तर त्यामध्ये i3चं मशीन प्लस 219 इंचचा रिफब्रिश मॉनिटर तो फुल सेट तुम्हाला जाणार आहे मित्रांनो जस्ट 14000 रुपीजला फुल सेट तुम्हाला त्यासोबत बसणार आहे। यानंतर आपण पाहणार आहोत i3चं मशीन आहे त्यासोबत तुम्हाला 4 स्क्रीन जर तुम्हाला कनेक्ट करायची असेल तर 4 स्क्रीनचा सेटअप तुम्हाला जर पाहायचा असेल तर त्यावरती 19 इंचच्या 4 स्क्रीन प्लस i3 6 जनरेशनचं मशीन आणि 4GBचं ग्राफिक्स कार्ड। यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता झेब्रॉनिकचं आपण ग्राफिक्स कार्ड एक बेसिक प्राईजवाला आपण यूज केलेला आहे। सो हे तुम्हाला 4GBचं ग्राफिक्स कार्ड जे 6500 रुपीजला तुम्हाला मिळणार आहे। सो या परत पूर्ण सेट तुम्ही 4 स्क्रीन प्लस मशीन प्लस त्यामध्ये ग्राफिक्स कार्ड 4GB ग्राफिक्स कार्ड हा कंप्लीट सेटअप तुम्हाला जाणार आहे 25500 मध्ये तुम्हाला 4 मशीनचा सेटअप तुम्हाला त्यामध्ये बसणार आहे 19 इंच स्क्रीनसोबत। आता 19 इंच स्क्रीन तुम्हाला अजूनही छोटी वाटत असेल तुम्हाला मोठी स्क्रीनमध्ये पाहिजे असेल तुम्ही हाच मॉनिटरचा सेटअप 22 इंचेस प्लस मशीन प्लस ग्राफिक्स कार्ड टोटल सेटअप जर तुम्ही चेकआउट केला तर तुम्हाला 31500 मध्ये तुम्हाला कंप्लीट सेटअप बसणार आहे मित्रांनो। यामध्ये तुम्हाला अजून स्क्रीनमध्ये मोठी साईजमध्ये करणार असाल 24 इंचेसमध्ये जर करणार असाल तुम्ही तर हा सेटअप तुम्हाला 39900 मध्ये कंप्लीट सेटअप तुम्हाला बसणार आहे।
विथ i3चं मशीन, ग्राफिक्स कार्ड 4GB, कीबोर्ड माऊस कॉम्प्लिमेंटरी मिळणार आहे. पूर्ण 4 मशीनचा सेटअप तुमचा मोठा होणार आहे. सो यामध्ये तुम्हाला अजून चॉईस ॲड ऑन करायची असेल, तुम्हाला ब्रँड न्यूमध्ये मॉनिटर पाहिजे असेल तर ब्रँड न्यूमध्ये आपल्याकडे नवीनमध्ये मॉनिटर आहे. 27 इंचेस आहे, 24 इंचेस आहे. सो तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, त्यावेळी तुमची रिक्वायरमेंट शेअर करा, तुम्हाला एक्झॅक्ट कॉस्टिंग दिली जाईल. तुम्हाला मोठा स्क्रीन मॉनिटर पाहिजे असेल, मोठ्या स्क्रीनमध्ये 32 इंचेसमध्ये तुम्हाला इंटू मल्टिप्लाय 4 मॉनिटर पाहिजे असेल ते तुम्ही युटिलाइज करू शकता. 27 इंचेसमध्ये पाहिजे असेल त्यामध्ये तुम्ही युटिलाइज करू शकता. यामध्ये तुम्ही पाहणार आहोत मित्रांनो, जर तुम्हाला LGचा मॉनिटर तुम्हाला ब्रँड न्यू मॉनिटर बॉर्डर लेसमध्ये जर पाहिजे असेल, IPS मॉनिटर तुम्हाला 4K मॉनिटर आहे, हार्डोलिक स्टँडवाला आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये तुम्हाला चार्टच्या व्ह्यूनुसार तुम्हाला ॲज पर रिक्वायरमेंटनुसार तुम्ही त्याला रोटेट पण करू शकता. हा जर मॉनिटर तुम्ही ब्रँड न्यू मॉनिटर घेतला विथ पॅकपीस तुम्हाला भेटणार आहे. त्यामध्ये तुम्ही कंडिशन पाहू शकता. टोटली लेटेस्ट मॉनिटर आहे हा. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे 9000चा मशीन प्लस 16300चा मॉनिटर. हा फुल सेट तुम्हाला मित्रांनो जाणार आहे 25,300 रुपीजला तुम्हाला हा सेटअप बसणार आहे मित्रांनो. यासोबत कॉम्प्लिमेंटरी तुम्हाला कीबोर्ड अँड माऊस तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. पण मित्रांनो तुमच्यासाठी एक डिव्हाइस घेऊन आलो आहे. HP तुम्हाला आता मोठे कॅबिनेटमध्ये दाखवलं, गेमिंग मशीनमध्ये दाखवलं, छोट्यामध्ये दाखवलं, सर्व दाखवलं. यानंतर मी तुम्हाला दाखवत आहोत की टायनी मशीन, छोटासा तुम्हाला छोटा CPU जर तुम्हाला पाहिजे असेल, मॉनिटर तुम्ही पाठीमागून वॉल माउंट पण करू शकता. त्यानंतर ॲज पर रिक्वायरमेंट छोटा CPU जर तुम्हाला पाहिजे असेल, यामध्ये पण आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे. 4th जनरेशन, 5th जनरेशन, 6th जनरेशन, 7, 8, 9 ऑल जनरेशन व्हेरियंटमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. सो न्यू गॅजेटला एकदा व्हिजिट करा. याची प्राइसिंग जस्ट 12,900 पासून आपल्याकडे सुरुवात आहे. विथ 8GB रॅम, 256GB SSD व्हेरियंटमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि कस्टमायझेशन तुम्हाला पाहिजे 16GB रॅम, 512 SSD वगैरे, तर ते कस्टमायझेशनसुद्धा करून आपल्याकडे मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर शेअर मार्केटसाठी स्वतःसाठी जर PC बिल्ड करून पाहिजे असेल तर त्यासाठी पण इथे तुम्हाला मिळून जाईल. एकदम बजेट प्राईजमध्ये मिळणार आहे. सरांनी तुम्हाला सेटअपचे प्राइजेस वगैरे सर्व काही सांगितलेलं आहेत. नक्की एकदा न्यू गॅजेटला व्हिजिट करा आणि समोरासमोर बघा. डेफिनेटली तुम्हाला आवडेल. तुम्हाला चार्ट वगैरे कसं हँडलिंग होते ते तुम्ही एक्सपिरियन्स इथे समोरासमोर घेऊ शकता. प्रत्येक तुम्ही जो काही तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही चार्ट व्ह्यू चेकआउट करू शकता. गेमिंग मशीन एक्सपिरियन्स करू शकता. चार्ट व्ह्यूमध्ये तुम्हाला मल्टिपल स्क्रीनवरती तुम्हाला चेक करायचं असेल कसं वापरायचं काय वगैरे सर्व तुम्हाला एक्सपिरियन्स तुम्हाला इथं दिल्या जाईल. प्रॅक्टिकली तुम्ही पहा. नवीन इयरची ऑफर्स आहे, बेस्ट आहे. त्यामध्ये तुम्ही नवीन पाहिजे नवीन मशीन डिमांड करू शकता. रिफर्बिशमध्ये कमी बजेटमध्ये तुम्हाला पाहिजे असेल ते करू शकता. या मल्टिपल सुवर्ण संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सो त्वरा करा, लवकरात लवकर न्यू गॅजेटला व्हिजिट करा. हेच मित्रांनो, आता तुम्हाला मी एवढी धमाकेदार ऑफर यामध्ये दिली. डेस्कटॉपमध्ये भरपूर सारे ऑप्शन दिले आणि ज्यांना कोणाला लॅपटॉपमध्ये पाहिजे असेल, कोणी नवीन व्ह्यूवर असेल तर तुम्ही न्यू गॅजेटच्या पेजला यूट्यूबला असेल, इंस्टाग्रामला असेल फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा. त्यानंतर तुम्हाला लेटेस्ट लॅपटॉपवरती, मॅकबुकवरती, फोनमध्ये, आयपॅडमध्ये काही तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तुम्ही पाहू शकता. मल्टीब्रँड इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहे. तुमचं काही पण तुमची रिक्वायरमेंट असेल, लॅपटॉपमध्ये असेल, डेस्कटॉपमध्ये असेल, प्रिंटरमध्ये असेल, ॲक्सेसरीजमध्ये असेल, कमर्शियल डेस्कटॉपमध्ये असेल, चार्ट व्ह्यू ट्रेडिंगसाठी मशीन असेल, मॉनिटरमध्ये रिक्वायरमेंट असेल, इवन साऊंड सिस्टममध्ये रिक्वायरमेंट असेल, पॉवर सप्लाय UPS इन्व्हर्टरमध्ये रिक्वायरमेंट असेल, काही पण असेल तो खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही इन्क्वायरी करू शकता, कॉल करू शकता आणि या सुवर्ण संधीचा फायदा घेऊ शकता. कोणाला प्रोजेक्टर, आता ही सर्व झालं. प्रोजेक्टरमध्ये जर तुम्हाला काही रिक्वायरमेंट असेल तर प्रोजेक्टरसुद्धा आपल्याला रेंटल बेसिसवरती सुद्धा मिळतात. लॅपटॉप अँड डेस्कटॉप तुम्हाला रेंटलवरती हवे असेल तर जस्ट आपल्याकडे 900 पासून आपल्याकडे सुरुवात, 800, 900 पासून आपल्याला पर मंथ रेंटलवरती आपण लॅपटॉप अँड डेस्कटॉपसुद्धा आपण प्रोव्हाइड करतो. तर सर, व्हिडिओ एंड करण्याच्या आधी परत एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर करा. येस सर, नक्कीच. निओ गॅजेट्स तुम्ही गुगलला पण सर्च करू शकता, यूट्यूबला पण सर्च करू शकता. निओ गॅजेट्स पुणे नावाने. निओ गॅजेट्स केदार एम्पायर, कर्वे रोड नियर SNDT कॉलेज, कोथरूड, पुणे. डेक्कनपासून एकदम हाकेच्या अंतरावरती जस्ट 1 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती तुम्हाला हे लोकेशन मिळेल. रोड टचवरती आहे. तुम्ही या ठिकाणी सेल, सर्व्हिस, एक्सचेंज, अपग्रेड अँड रेंटल सर्व्हिसेस तुम्हाला मिळणार आहे. अपग्रेडेशन कोणाला एक्झिस्टिंग लॅपटॉप तुमच्याकडे वर्किंग असेल, नॉन वर्किंग असेल तर तुम्ही एक्सचेंज पण करा. सो तो पण तुम्हाला बेनिफिट मिळेल. सो एकदा नक्की व्हिजिट करा आणि धमाकेदार ऑफरचा बेनिफिट घ्या. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.